किंवा तुम्ही सुद्धा आपण केलेला मेसेज तुमच्या ग्रुपला फॉरवर्ड करा, तुमच्या शाळेच्या ग्रुपला, तुमच्या नातेवाईकांच्या ग्रुपला हा मेसेज फॉरवर्ड करायचा आहे आणि आपण सगळ्यांनी छान भाग घ्यायचा आहे. तुमची नावं आज ज्यांची येतील त्यांनाच इथे सहभाग घेता येईल. अचानकपणे उद्या तुम्ही तयार होऊन जर सकाळीच बसलात आणि म्हटलात की मॅडम मलाही भाग घ्यायचा आहे, तर तेव्हा काय होणार आहे, वेळ असेल तर चान्स मिळेल. वेळ असेल तर चान्स मिळेल, नाही तर मग तुम्ही तयारी करून उपयोग नाही. मग आपल्याला असं होऊ नये म्हणून आपण आजच नावं द्या. आता गणपती आपले आहेत, गणपती काहींचे गेलेत, आपण रोज सकाळ संध्याकाळ आरती केली आहे, कोणती तरी एक आरती आपल्याला नक्कीच पूर्णपणे शब्दासह रिदमसह त्याची चाल असेल त्याच्यासह पाठ असेल. फक्त तुम्ही आरतीला जर काही वाद्य कोणी वाजवत असेल त्यांची साथ घेतली तर चालेल. समजा आता मी भाग घेतला आणि मी आरती म्हणते, पण माझ्या आरतीला टाळ मी हातात घेतलं आणि मला माझ्याकडे माझी पप्पा आहेत वाजवतो आणि ढोलकीचं किंवा ढोलाचं किंवा आणखीन काही घरात वाद्य असेल त्या वाद्याची तुला साथ देतो तर ते मात्र चालेल. फक्त आवाज तुमचा असेल, वाद्य कोणीही वाजवले तरीही चालेल. ओके, आता ज्यांना नावं द्यायची आहेत त्यांनी हँड रेज करा. संध्या मॅडम, संध्या मॅडम आहेत की गेल्यात? संध्या मॅडम आहेत की गेल्या? संध्या भोगे मॅडम. अच्छा, गेल्या आहेत, बाहेर पडल्यात वाटतं, त्यांचं नेट गेलं असेल, हरकत नाहीये. इथे आता विद्या मॅडम तुम्ही बसलाच आहात ना, घेऊन तर नावं घ्या, ज्यांना हँडरेस केले त्यांच्याशी बोला, त्यांची नावं घ्या आणि कोणती आरती म्हणणार आहे ते घेतलं चालेल किंवा मंत्र. आणि मुलांनी सांगितलं की नंतर मी सांगतो काय म्हणणार आहे आणि नावं दिलीत आता सध्या तरी चालेल. हा विद्या मॅडम घ्या, ज्यांनी हँडरेस केलं चालेल चालेल. ओके, विनायक पावले घेणार आहे का कोणी? त्यांनी नावं सांगा बरं. विनायक पावले, श्रवण यादव यांनी हँड रेस केलेला आहे, तो नाव देणार आहात का? विनायक, रुची पाटील नाव लिहिते मी. रुची टीचर. रुची हनुमंत पाटील, तू काय करणार आहे? अनम्यूटचा मेसेज द्या त्यांना. हा हो, काय करणार आहेस तू रुची? अनम्यूटच सगळे मॅडम, म्हणजे करू शकतात. श्रवण यादव, विनायक पावले, हा चॅट बॉक्स मध्ये टाकतायत नाव, चालेल. विनायक पावले असून प्रिया पहुरकरचं नाव घ्यायचंय का? ज्यांचे हँडरेज आहेत नाव घेऊ का? ते विद्यार्थी काय म्हणणार आहेत मॅडम ते पण विचारून घ्या, कारण रिपीट नको व्हायला. ओके, विनायक तू काय करणार आहेस सांग बरं. विनायक, अनम्यूट आहेत ना सगळे, करू शकताय ना, अनम्यूट करा बरं. बाळांनो अनम्यूट करून तुम्ही काय करणार आहात सादरीकरण, त्याचं तिथे बाईंना लिहून घ्यायला हवं ना. वेशभूषा करणार आहात, आरती म्हणणार आहात, मंत्र म्हणणार आहात, जे काही करणार आहात ते तुम्ही आता प्रत्यक्ष सांगायचं आहे, कारण रिपीट रिपीट व्हायला नको ना उद्या. बोला बरं. विनायक काय करणार आहे, तू सांगितले चॅट बॉक्स मध्ये नाव, काय करणार आहे विनायक? माईक चालू करून बोल. हा माईक चालू कर, बोल काय तू करणार आहेस, काय सादरीकरण करणार आहेस का? अरे तू होऊ शकतो मॅडम, माझ्याकडे मी मुलाला अनम्यूट करायला त्याने क्लिक केलं ना तर मला काय येतं, चॅट. ओके थांबा, मी तुम्हाला कोहोस्ट करते, तुमचं कोहोस्ट गेलंय का बघते, एक मिनिट. गेलंय गेलंय माझं कोहोस्ट गेलं.
केला आहे तर तुम्हाला येईल ना मॅडम, बघा ना. मी करते दुसऱ्या डिव्हाइसला करा, माझ्या मोबाईल दोन्हीला दुसऱ्या मी करते. येस केलंय. ओके बोल विनायक, आता तू बोलू शकतो. बोल, माईक चालू कर विनायक, चालू कर माईक. बोल. आरती बोलणार आहे. आरती बोलणार आहे. ओके रुची पाटील, तेही सांगायचं, रिपीट होता कामा नाही. आरती कोणती म्हणणार आहेस? तू सुख करता, तू दुख करता, तू सुख करता. बाकीच्या मुलांनी पुन्हा हे घ्यायचं रे. रुची तू सांग काय म्हणणार आहे. रुची पाटील, रुची तू तू बोल. आरती ज्ञानदेवांची बोलणार. ज्ञानदेवांची आरती रुची. ओके संहिता कांबळे, तू काय करणार आहेस? मनाचे श्लोक बोलले तर चालेल. मनाचे श्लोक म्हणाले तर चालेल का मॅडम? रुची संहिता विचारते. मनाचे श्लोक नको ना बाई? नको म्हणताय दुसरे गणेश किंवा मना ह्याचे गणपतीची आरती किंवा मग वेशभूषा, गणेशोत्सव संदर्भात चालेल काही? काय डान्स वगैरे चालणार आहे का मॅडम एखादी? गणपती डान्स म्हणजे सगळ्या गाण्यांवर वगैरे नको. हा म्हणजे गणपतीशी संबंधित नको, गणपतीचं असेल काहीतरी चालेल. बघा संहिता तुला काय जमतंय का त्यातलं? येणार आहेस का भाग? नाही. ओके रुची झाली, आता आपण कुणाकडे जाऊया. वाघमोडे प्रणेल, तू काय करणार आहे? नाही टीचर. हात तुझा वरती आहे म्हणून मी विचारते तुला. वैष्णवी चव्हाण, तू हँड लोअर करा बरं. त्यांचे हात अगोदरच वर करून ठेवले, त्यांनी बरं हँड लोज करा, ते लो हँड करा. टीचर मला डान्स येतो. कोणता डान्स येतो रुची पाटीलला? तू आरती म्हणणार आहे ना ज्ञानदेवांची? तुझ्या नावावर आरती आहे हा रुची. कुंजल आरतीशी रिलेटेड असेल तरच. हा डान्स म्हणजे कोणताही नाही चालणार, आरतीशी रिलेटेड असेल तरच. टीचर मी गणपती स्तोत्र बोलणार आहे. कुंजल पवार गणपती स्तोत्र म्हणणार आहे. ओके चालेल. परीचा हात वरती आहे. परी तू काय करणार आहे? टीचर मी हा बोल परी. टीचर हा बोल ना. मी आरती पण बोलणार आहे आणि गणपतीच्या गाण्यावरती डान्स पण करणार आहे. एकच काहीतरी घ्या, दोन्ही घ्या पण चान्स एक आधी मिळेल आणि एक नंतर मिळेल. हा हा रुची लक्षात आलं तुला? एक तुझं सादरीकरण होईल आणि जर पुन्हा आपल्याला वेळ असेल तर दुसरं सादरीकरण होईल, नाहीतर मग मुलं जास्त झाली तर होणार नाही. एकच करावं लागेल. ओके तू दोन्ही तयार. तुला कोणतं घ्यायचंय ते तू सांग. पहिलं कोणतं घ्यायचंय ना त्याच्यासाठी आधी आधी ते सांग. ओके डान्स म्हणते. ओके त्याच्यानंतर मग तुला जर संधी मिळाली पुन्हा तर तू तुझी आरती सादर करू शकतेस. ओके झालं. पुढे परीने काय सांगितलंच नाही. परीने सांगितलं नाही. परी घेणार आहे की नाही भाग? परी वैती श्लोक घेणार होती. श्लोक नको म्हणाले ना बाई. श्लोक कोणता घेते ते विचारा ना. गणपतीशी रिलेटेड असेल तर असू देत ना. श्लोक कोणता म्हणणार आहेस परी? कोणता म्हणणार आहे श्लोक? मनाचे श्लोक म्हणणार आहे. परी बाहेर गेली का काय? हो दिसत नाही ती. आहे परी.
रिया पहुरकर काय करणार आहे? रिया तू माइक चालू कर, तुला दिले परमिशन. काय सादर करणार आहे रिया? मॅडम मी आरती करणार आहे. मॅडम माझे नाव अंकिता नाही. ओके आता ज्यांना नाव द्यायची आहेत ना तर त्यांनी काय करा, मॅडमचं पुन्हा मला वाटतं नीट गेले, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला द्या. आता मला वाटतं तुम्ही सगळे व्हॉट्सअप ग्रुपला आहात. ओके विद्या मॅडम आहात? हो मोबाईल वर आहे, एक मिनिट. ओके ओके चालेल. ओके आता बरीच मुलं गेली आहेत, आता राहिलेली मुलं आहेत ना त्यांनी पण काय करा आता द्यायची. तुम्ही व्हॉट्सअपला आहात का सगळे? सगळ्यांचा माईक मी चालू करते. कोणी कोणी